हेलो एवरीवन, दिस इज प्राची एंड यू आर वॉचिंग efutureinside.com जिथे आपण शिकतो इंग्लिश आपल्या मातृभाषेतून. आता आपण पाहणार आहोत ओ पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द. या आधी पण आपण ए टू झेड सगळे इंग्रजी शब्द कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. चला बघूया आजचा शब्द ओ पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द. सगळ्यात पहिला शब्द आहे आपला ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट, ओ बी जे ई सी टी, ऑब्जेक्ट. ओके, ऑब्जेक्ट. नेक्स्ट ऑब्जेक्टिव, ओ बी जे ई सी टी आय व्ही ई, ऑब्जेक्टिव म्हणजे उद्दिष्ट, उद्दिष्ट. नेक्स्ट आहे ऑब्लिगेशन, ओ बी एल आय जी ए टी आय ओ एन, ऑब्लिगेशन म्हणजे बंधन, बंधन. नेक्स्ट आहे ऑब्झर्वेशन, ओ बी एस ई आर व्ही ए टी आय ओ एन, ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण, ऑब्झर्वेशन. त्यानंतर आहे ऑब्झर्व, ओ बी एस ई आर व्ही ई, ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण, ऑब्झर्व. नेक्स्ट आहे ऑब्टेन, ओ बी टी ए आय एन, ऑब्टेन म्हणजे मिळवणे, ऑब्टेन. नेक्स्ट आहे ऑबियस, ओ बी व्ही आय ओ यू एस, ऑबियस म्हणजे स्पष्ट, ऑबियस. पुढचं आहे ऑबियसली, ओ बी व्ही आय ओ यू एस एल वाय, ऑबियसली म्हणजे स्पष्टपणे, ऑबियसली. नेक्स्ट आहे ओकेजन, ओ डबल सी ए एस आय ओ एन, ओकेजन म्हणजे प्रसंग, ओकेजन. नेक्स्ट ओकेजनली, ओ डबल सी ए एस आय ओ एन ए डबल एल वाय, ओकेजनली म्हणजे अधूनमधून, ओकेजनली. नेक्स्ट ऑक्युपेशन, ओ डबल सी यू पी ए टी आय ओ एन, ऑक्युपेशन म्हणजे व्यवसाय, ऑक्युपेशन. नेक्स्ट ऑक्युपाय, ओ डबल सी यू पी वाय, ऑक्युपाय म्हणजे व्यापू, ऑक्युपाय. नेक्स्ट ऑकर, ओ डबल सी यू आर, ऑकर म्हणजे उद्भवते, ऑकर. नेक्स्ट ओशन, ओ सी ई ए एन, ओशन म्हणजे महासागर, ओशन. नेक्स्ट ऑड, ओ डबल डी, ऑड म्हणजे विषम, ऑड. नेक्स्ट ऑड्स, ओ डबल डी एस, ऑड्स म्हणजे शक्यता, ऑड्स. त्यानंतर आहे ऑफ, ओ एफ, ऑफ म्हणजे च्या, ऑफ. नेक्स्ट आहे ओ डबल एफ, ऑफ म्हणजे बंद. ओके, सो ऑफ, ओ एफ ऑफ आणि ओ डबल एफ ऑफ, उच्चार जरी सारखा असला तरी त्याचा अर्थ वेगळा होतो, सो लक्षात घ्या. नेक्स्ट आहे ऑफेन्स, ओ डबल एफ ई एन एस ई, ऑफेन्स म्हणजे गुन्हा, ऑफेन्स. त्यानंतर आहे ऑफेन्सिव्ह, ओ डबल एफ ई एन एस आय व्ही ई, ऑफेन्सिव्ह म्हणजे आक्षेपार्ह, ऑफेन्सिव्ह. त्यानंतर आहे ऑफर, ओ डबल एफ ई आर, ऑफर. ओके, ऑफर. नेक्स्ट ऑफिस, ओ डबल एफ आय सी ई, ऑफिस म्हणजे कार्यालय, ऑफिस. नेक्स्ट आहे ऑफिसर, ओ डबल एफ आय सी ई आर, ऑफिसर म्हणजे अधिकारी, ऑफिसर. नेक्स्ट ऑफिशियल, ओ डबल एफ आय सी आय ए एल, ऑफिशियल म्हणजे अधिकृत, ऑफिशियल. त्यानंतर आहे ऑफन, ओ एफ टी ई एन, ऑफन म्हणजे अनेकदा, ऑफन. नेक्स्ट ओ, ओ एच ओ म्हणजे अरे. त्यानंतर आहे ऑइल, ओ आय एल, ऑइल म्हणजे तेल, ऑइल. नेक्स्ट ओके, ओके, ओके म्हणजे ठीक आहे.
त्यानंतर आहे ओके, ओके ए वाय, ओके हे याचा अर्थ पण ठीक आहे असाच होतो. पुढचं आहे ओल्ड, ओ एल डी, ओल्ड म्हणजे जुन्या, ओल्ड. नेक्स्ट आहे ऑलिम्पिक, ओ एल वाय एम पी आय सी, ऑलिम्पिक, ऑलिम्पिक. त्यानंतर आहे ऑन, ओ एन, ऑन म्हणजे चालू. नेक्स्ट वन्स, ओ एन सी ई, वन्स म्हणजे एकदा, वन्स. नेक्स्ट आहे वन, ओ एन ई, वन म्हणजे एक. नेक्स्ट आहे ऑन गोईंग, ओ एन जी ओ आय एन जी, ऑन गोईंग म्हणजे चालू आहे, ऑन गोईंग. त्यानंतर आहे ऑनियन, ओ एन आय ओ एन, ऑनियन म्हणजे कांदा. नेक्स्ट ऑनलाईन, ओ एन एल आय एन ई, ऑनलाईन, ऑनलाईन. त्यानंतर आहे ओनली, ओ एन एल वाय, ओनली म्हणजे फक्त, ओनली. नेक्स्ट आहे ऑन टू, ओ एन टी ओ, ऑन टू म्हणजे वर, ऑन टू. नेक्स्ट ओपन, ओ पी ई एन, ओपन म्हणजे उघडा, ओपन. नेक्स्ट ओपनिंग, ओ पी ई एन आय एन जी, ओपनिंग म्हणजे उघडणे, ओपनिंग. नेक्स्ट ऑपरेट, ओ पी ई आर ए टी ई, ऑपरेट म्हणजे चालवा, ऑपरेट. नेक्स्ट ऑपरेटिंग, ओ पी ई आर ए टी आय एन जी, ऑपरेटिंग म्हणजे कार्यरत, ऑपरेटिंग. त्यानंतर आहे ऑपरेशन, ओ पी ई आर ए टी आय ओ एन, ऑपरेशन, ओके ऑपरेशन. त्यानंतर आहे ऑपरेटर, ओ पी ई आर ए टी ओ आर, ऑपरेटर, ऑपरेटर. नेक्स्ट आहे ओपिनियन, ओ पी आय एन आय ओ एन, ओपिनियन म्हणजे मत, ओपिनियन. नेक्स्ट आहे ओपिनेंट, ओ डबल पी ओ एन ई एन टी म्हणजे विरोधक, ओपिनेंट. नेक्स्ट अपॉर्च्युनिटी, ओ डबल पी ओ आर टी यू एन आय टी वाय, अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी, अपॉर्च्युनिटी. त्यानंतर आहे अपोज, ओ डबल पी ओ एस ई, अपोज म्हणजे विरोध करणे, अपोज. त्यानंतर आहे अपोजिट, ओ डबल पी ओ एस आय टी ई, अपोजिट म्हणजे उलट, अपोजिट. नेक्स्ट आहे ऑपोजिशन, ओ डबल पी ओ एस आय टी आय ओ एन, अपोजिशन म्हणजे विरोध, अपोजिशन. नेक्स्ट आहे ऑप्शन, ओ पी टी आय ओ एन, ऑप्शन म्हणजे पर्याय, ऑप्शन. नेक्स्ट ऑर, ओ आर, ऑर म्हणजे किंवा, ऑर. त्यानंतर आहे ऑरेंज, ओ आर ए एन जी ई, ऑरेंज म्हणजे नारंगी, ऑरेंज. त्यानंतर आहे ऑर्डर, ओ आर डी ई आर, ऑर्डर म्हणजे ऑर्डर. त्यानंतर आहे ऑर्डिनरी, ओ आर डी आय एन ए आर वाय, ऑर्डिनरी म्हणजे सामान्य. नेक्स्ट आहे ऑर्गन, ओ आर जी ए एन, ऑर्गन म्हणजे अवयव, ऑर्गन. त्यानंतर आहे ऑर्गॅनिक, ओ आर जी ए एन आय सी, ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय, ऑर्गॅनिक. नेक्स्ट आहे ऑर्गनायझेशन, ओ आर जी ए एन आय झेड ए टी आय ओ एन, ऑर्गनायझेशन म्हणजे संघटना, ऑर्गनायझेशन. नेक्स्ट आहे ऑर्गनाइज, ओ आर जी ए एन आय झेड ई, ऑर्गनाइज म्हणजे आयोजित करा, ऑर्गनाइज. पुढचं आहे ओरिएंटेशन, ओ आर आय ई एन टी ए टी आय ओ एन, ओरिएंटेशन म्हणजे अभिमुखता, ओरिएंटेशन. त्यानंतर आहे ओरिजिन, ओ आर आय जी आय एन, ओरिजिन म्हणजे मूळ. नेक्स्ट आहे ओरिजिनल, ओ आर आय जी आय एन ए एल, ओरिजिनल म्हणजे मूळ. त्यानंतर आहे ओरिजिनली,
ORIGINAWLY ओरिजिनली म्हणजे मूलता ओरिजिनली. नेक्स्ट आहे अदर OTHER अदर म्हणजे इतर अदर. नेक्स्ट आहे अदर्स OTHERS अदर्स म्हणजे पण इतर. त्यानंतर आहे अदरवाइज OTHERWISE अदरवाइज म्हणजे अन्यथा. नेक्स्ट आहे ought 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 म्हणजे पाहिजे. नेक्स्ट आर OUR आर म्हणजे आमचे. त्यानंतर आहे ourselves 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 म्हणजे स्वतः. नेक्स्ट आहे आउट OUT आउट म्हणजे बाहेर आउट. त्यानंतर आहे आउटकम OUTCOME आउटकम म्हणजे परिणाम आउटकम. नेक्स्ट आहे आउटसाइड OUTSIDE आउटसाइड म्हणजे बाहेर आउटसाइड. नेक्स्ट आहे ओवन OVEN ओवन ओवन. त्यानंतर आहे ओवर OVER ओवर म्हणजे प्रति ओवर. नेक्स्ट आहे ओवरऑल OVERALL ओवरऑल म्हणजे एकूण ओवरऑल. नेक्स्ट आहे ओवरकम OVERCOME ओवरकम म्हणजे मात ओवरकम. नेक्स्ट आहे ओवरलुक OVERLOOK ओवरलुक म्हणजे दुर्लक्ष ओवरलुक. नेक्स्ट OWEO म्हणजे देणे. त्यानंतर आहे ओन OWN ओन म्हणजे स्वतःचे. नेक्स्ट आहे ओनर OWNER ओनर म्हणजे मालक. आणि नेक्स्ट आहे ऑक्सिजन OXYGEN ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन. सो या पद्धतीने आपण ओ पासून सुरू होणारे जवळजवळ सगळे इंग्रजी शब्द बघितले आहेत. या उपर तुम्हाला आणखीन काही असे इंग्रजी शब्द माहिती असतील जे ओ पासून सुरू होतात सो कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशा सहज सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्लिश शिकण्यासाठी चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन बाय, कीप प्रॅक्टिसिंग.